गौरव का लाइफ जैकेट ठीक करो, आराम से गौरव। आता चेंज केलेलं आहे, दर्शन घेतलेले आहेत आणि आता आम्ही जाणार आहोत वॉटर स्पोर्ट्स करायसाठी। वॉटर स्पोर्ट करायचं काहीही वय नसतं, तुम्ही बघू शकता ते ऑलरेडी 50+ आहेत आणि वॉटर स्पोर्ट करतायत, तर तुम्ही येऊन वॉटर स्पोर्ट करू शकता। तुम्ही बघू शकता हे सर्व फॅमिली मेंबर्स आहेत माझे आणि आता चालले तर बघा गेले। किधर है? वो कर रहे, मेरे को देख रहा, वो किधर गया? ऑन बिहाफ ऑफ सागर मैं शूटिंग कर रहा हूँ और हम लोग 4 जन जा रहे हैं। लेके जाता हूँ इनको। साइड और ये बीच में आ चुके हैं बहुत से पब्लिक। अरे भाई थोड़ा फास्ट ले भाई, फास्ट की ले रहे हो, खड़े के देखना भी समझेगा फास्ट कितना ले रहे हैं। आता आपण जातोय बनाना राइड वर। जब भी पलटी हुआ हाथ छोड़ने का। हाँ बस हाँ, पलटी किधर भी हुआ ना हाथ छोड़ देने का, ये नहीं पकड़ने का, हाथ ऊपर करने का। ये सागर हम लोग आने चाहिए। 6 जण बसलेले आहोत इथे, पुढे आमचे मासा पण बसलेले आहेत। आणि आम्ही जातो आहे। Come on guys! याला बोलतात वन हँड बुल राईड। वाटर बुल यो तुम्ही बघू शकता आता थोड्या वेळात सनसेट होणार आहे। हा चालू आहे काम भारी। भाई ऐसा ही मुंबई जाने दे, मुंबई जाने दे। ए थोड़ा आगे लेना भाई। ओए थोड़ा स्पीड में जाने देना चलेगा भाई। वो झंडा बोला था, वो झंडे के पास गया ही नहीं। तो झंडा कभी आता ही नहीं है, पीछे चला जाता है। भाई अपना सेकंड राइड है। पण तुम्ही बघू शकता पाणी बोट राईड पलटी झाली। आणि बघू शकता तुम्ही सर्व इकडे आमच्या बरोबर एक सीए आहेत, एक डॉक्टर आणि तुम्ही बघू शकता माय गुडनेस, दिस लाईफ जॅकेट सेव्ड अस ब्रो। या लाईफ जॅकेटची काय व्हॅल्यू आहे ती इथे येऊन कळते आम्हाला, नाहीतर मला तर स्विमिंग करताच येत नाही। मी फक्त इकडे पाय मारतोय। गौरवला तुम्ही बघू शकता लाईफ जॅकेट निघायला आलाय। गौरव का लाइफ जैकेट ठीक करो, आराम से गौरव। चलो। हाँ उधर आना चाहिए ना, बोट तो आना चाहिए। गौरव हाथ नीचे रखना, शोल्डर से दबाना लाइफ जैकेट को। हाँ बस उसको ऊपर मत जाने देना, वो ज़्यादा ऊपर जा रहा है।
हाँ हाँ भाई उसको ले लो पहला। हाँ हाँ आराम से डॉक्टर क्या बात है डॉक्टर इज एंजॉयिंग बघा नहीं नहीं पागल है चलो अरे हाँ तो आना तो चाहिए उधर मेरे पास तो मैं आऊंगा ना नहीं नहीं पागल है शेवटी मीच राहिलेलो आहे आणि डॉक्टर पण आहे पण आता मी दमलोय आणि मला वाट बघतोय की मी कधी जवळ येते माझ्या तर तुम्ही बघू शकता हा थरार ते फक्त एवढंच आहे की थोडं शांत राहावं लागतं अजून काही नाही पेशन्सचा खेळ आहे सर्व आणि थोडासा टेक्निकचा खेळ आहे तुम्ही बघू शकता तो जी स्पीड बोट पण खूप हळूहळू घेऊन चालला आहे त्याने तर सरळ केले म्हणजे ते आता तो घेऊन जाणार बरोबर पण तुम्ही बघू शकता इकडे पाणी किती आहे डीप हिशोबाच्या बाहेर सो फायनली आपण जातोय आणि गणपतीपुळेचा खारा खारा पाणी पियालेलो आहोत गणपती बाप्पा बरोबर पाणी गेलं हां भरपूरच शायद अपन और एक बार गिरने वाले हैं शायद मेरे को पता नहीं है हाँ पलटीवर है चलो अपन आगे ही चले जाते हो गौरव हाँ गौरव सीधा रहना गौरव उसको छोड़ना गौरव बोट को छोड़ना आराम से ए गौरव भाई इसको लेना पहला ए गौरव क्या लग गया तेरे को नहीं पानी में गए रहे थोड़ा नाक में अपार्टमेंट पानी जाता ना बरोबर नहीं लगता नहीं मैं उधर नहा नहीं पा रहा हूँ फ्लोट मेरे को वापस इसको पकड़ो एक मिनट हाँ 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 ऊपर वो चले जाएंगे ना कौन नहीं मालूम नहीं भाई अभी कोशिश तो कर रहे हैं बट अपन छोड़ नहीं सकते उनको आऊँ मैं पीछे बैठूँ ना हाँ
फ्रिकिंग स्कॅरी. 3 वेळा बोट पलटी झाली. एक एक करून तो रेस्क्यू करून आणतोय आत बाहेर. आणि 4 जण बोटवरती राहिले. 3 वेळा पलटी झाली. आधी पहिल्यांदा आम्हाला असं वाटलं की त्यांनी जाणून बुजून तसं करतात, पण सेकंड आणि थर्ड टाईम इट वॉज व्हेरी स्कॅरी. कारण पाणी खूप मागे खेचत होतं, तर डीप आहे पाणी. तुम्हाला बोललो होतो की आम्ही जशी बोटिंग केली होती बीचवरती, तर आम्ही 8 जणांनी टोटल एक बंपर यूज केलं होतं आणि एक बनाना बोट जी आम्ही यूज केलं होतं. त्याच्यामध्ये आम्हाला टोटल 2300 रुपये झाले, 2300 रुपीज. आणि बोटिंग वगैरे पण करा, प्रॉपर चांगलंवाले लाईफ जॅकेट यूज करा. ते तुम्हाला बरेच हेल्प करतील जर तुम्हाला स्विमिंग येत नसेल तर.